नमस्कार। आता आपण करणार आहोत आलं लसूण पेस्ट। त्यासाठी आपण लसूण, आलं आणि मीठ घेतलेले आहे। लसूण जेवढा घेतलेला आहे आपण त्याच्या निम्म आलं घ्यायचंय। आपण व्यवस्थित साफ करून घेतलेल्या दोन्ही गोष्टी। हे बघा, आल्याचं वरचं साल काढून धुवून मग कापून घेतलेले आहे। लसूणची सुद्धा सगळी साल काढून घेतलेली आहे। आता आपण हे सगळं मिक्सर मध्ये वाटणार आहोत। ही पेस्ट वाटताना त्यात पाणी अजिबात घालायचं नाहीये। अशी छान बारीक वाटून झालेली आपली आलं लसूणची पेस्ट। आता आपण ती एका डब्यात काढून ठेवणार आहोत, म्हणजे आपण ही फ्रीज मध्ये ठेवू शकू। ही साधारण 15 ते 20 दिवस फ्रीज मध्ये व्यवस्थित राहते।